वळत पुढच्या बातमीकडे. बेपत्ता MBBS स्टुडंट स्वादिच्छा सानेची हत्या करून तिचा मृतदेह समुद्रात फेकल्याची कबुली आरोपी मिट्टू सिंगने दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी तिच्या मृतदेहाचा शोध सुरू केला. मुंबई पोलिसांकडून बँडस्टँड परिसरातील समुद्रात मृतदेहाचा शोध सुरू केला आहे. 29 नोव्हेंबर 2021 स्वादिच्छा साने बँडस्टँड परिसरातून गायब झाली होती. 14 महिन्यांनंतर या प्रकरणाचा छडा लागला आहे. तर स्वादिच्छा साने हत्या प्रकरणात मोठी घडामोड आहे. माझ्या मुलीची हत्या झाली नाही, तिचं अपहरण झालं होतं. पोलीस हे प्रकरण घाईघाईत सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप स्वादिच्छा सानेच्या वडिलांनी केला आहे. MBBSच्या 4थ्या वर्षात शिकणाऱ्या प्रणय चित्रेची चौकशी पोलिसांनी का केली नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. समुद्रात 6 दिवस कोम्बिंग ऑपरेशन केलं तरीही एकही पुरावा कसा काय सापडत नाही. माझ्या मुलीचा मृतदेह सापडला नाही आहे, तिच्याजवळची एकही वस्तू पोलिसांना मिळाली नाही, मग आम्ही पोलिसांवर विश्वास कसा ठेवायचा असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. तिकडे एक फोनवरती बोलणं झालेलं आहे अधिकाऱ्याचं, तो बोलला का मी फक्त म्हणजे तिला हे केलं म्हणून तिथे तोल घेऊन ती पडली आणि तिकडे तिचं ब्लडिंग झालं. पण ते ब्लडिंग झालं तर आम्ही ते दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तिथे गेलेलो आणि त्याच्या त्या मिठू सिंग आणि तिकडच्या एक्सपर्टने आम्हाला सांगितलेलं का 3:30 पाणी खाली निघून गेलेलं आणि दुसऱ्या दिवशी सगळं रात्री 8 हायटाईड होतं. तर तिकडे कुठेच आम्हाला रक्ताचे डाग का काहीच दिसलेलं नाही आहे. चक्क तो पोलिसांची एक तर दिशाभूल करतोय किंवा पोलीस ही केस क्लोज करण्यासाठी काहीतरी एक षडयंत्र आहे. मी अजिबात मानणार नाही माझ्या मुलीचं काय झालेलं आहे. मला एव्हिडन्स, मी शेवटी एव्हिडन्सवर विश्वास ठेवणारा माणूस आहे. कारण मी एक पत्रकार आहे, मला माहिती आहे